चला तर आज गुरुपुष्पामृतचा मुहूर्त आहे. आपण थोडीशी शॉपिंग करायला जाणार आहोत आणि रेवणसिद्धला पण जाणार आहोत. बघू आता मिस्टर काय शॉपिंग करता आहेत ते, आणि रेवणसिद्धच्या दर्शनाला पण जाणार आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. जाताना डोंगरामध्येच खूप पाऊस लागला. घरून निघताना पाऊस, नंतर जाताना खूप पाऊस लागला. जाताना मी भिजले, मी जर्किंग घातलं होतं. एवढा पाऊस नव्हता, पण जसं जसं ते डोंगरात गेलं तसं खूप पाऊस. आत्ता आम्ही जाताना एवढा पाऊस नव्हता, पण नंतर डोंगरामध्ये गेलो, थोडं गेलो. बघा इतकं पाणी वाहत होतं, खूप पाण्याचं डबका साठलं होतं, पण गर्दी मात्र होतीच. दर अमावस्येला इकडे गर्दी असतेच. दर्शनाला खूप लांबून लांबून येतात इकडे भाविक. बघा पाणी किती साठलं आहे, पूर्ण पाणीच पाणी झाले. खूप मोठा पाऊस झाला आहे इकडे. पाण्यातूनच गेलो आम्ही वरती. खूप पाणी साठलं आहे पायऱ्यांवरती. बघा किती गर्दी आहे, खूप रांग असतात, खूप गर्दी असते.
येताना दोघं पण एवढं भिजलो फार पावसाचा मार लागत होता तोंडावरती, इतकं भिजलो. कारण घरी तर यायचं होतं, थांबू तरी शकत नव्हतं. आयुष क्लासला गेला होता आणि येता मग घरी येता आयुषला घेऊनच घरी क्लासमधून आयुषला घेऊनच घरी गेलो. एवढा पाऊस येत होता, खूप मार लागत होता. पहिल्या श्रावणाच्या पावसामध्ये दोघं पण भिजलो, आनंद पण झाला, पण आता सर्दी पडसं पण येणार. चला तर आता आयुषला क्लासमधून घेतो. खूप पावसात भिजलो दोघं पण. आयुषला तर पटकन जाऊन क्लासमधून घेऊन त्याला घरी आलो आहे. आता फायनली चहा ठेवला आहे. आता स्वीट कॉर्न भाजते, उकडते आणि या तुम्ही पण एन्जॉय करा पावसाचा. आम्ही पण आता एन्जॉय करतो. स्वीट कॉर्न भाजतो, उकडतो. चहा आणि स्वीट कॉर्नचा छान मस्त पावसाचा आनंद घेतो. पावसाच्या मारामुळे डोळे किती लाल झाले आहेत, लाल बुंद झालेत. खूप पावसाचा मार लागला, पण मेकअप काही माझा गेला नाही पावसात भिजून आली. चला तर तुम्हाला दाखवते गुरुपुष्पाची शॉपिंग काय केली. तर गुरुपुष्पाची शॉपिंग काहीच केली नाही मिस्टरांनी, पावसामुळे कुठे थांबलोच नाही. आयुष पण क्लासला गेलं तर त्यामुळे लगेचच पावसामध्येच भिजत आलो. तर बघा, या आता कणीस खायला येते तर कणीसच घेतले. तर मग कणीस भाजले आणि तर या एन्जॉय करायला. ओके, बाय बाय.